ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। भालावली येथून राजापूरकडे येत असताना राजापूर धारतळे मार्गावर थोपेश्वर बारसू हद्दीत दुचाकीवर पाठीमागून बिबट्याने धडक देत हल्ला केला। या हल्ल्यात एक युवक किरकोळ जखमी झालाय। आरडाओरडा केल्याने बिबट्याने जंगलात धूम ठोकल्याने सुदैवाने हा युवक कल्याण रेल्वे यार्डमध्ये उभ्या असलेल्या एका मालगाडीच्या एका बोगीला आग लागल्याची घटना घडली। या लागलेल्या आगीत बोगीचे प्रचंड नुकसान झाले। या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे। रत्नागिरीत मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील बंद फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडलाय। यामध्ये बंद कपाटातील चांदीचे नाणे व रोकड असा 25,000चा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय। कोकण रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी रत्नागिरी ते वैभववाडी स्थानकादरम्यान 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे। सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावर टर्मिनस व्हावे आणि प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातील प्रवासी नागरिक व व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत चर्चा करून सावंतवाडी टर्मिनस कृती समिती व प्रवासी संघटनेची स्थापना करण्यात आली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।